मृगनय काय तुझ्या हातात काय काय करायचं आहे आता हां औषध टाकायचं त्याच्यानंतर काय करायचं वाफ घ्यायची का बरं अरे बापरे सर्दी खोकला झाला ठीक आहे आपण आता वाफ घेऊ हां टाक सगळे टाकलं का ओके हां ठीक आहे मृगनयला सगळं माहिती रे हो ना आता काय हे ते मास्क आहे ओके ओके ठीक इकडे बघ इकडे हां बस बस तिथं वाफ घे छान छान बरं व्हायचं ना तुला ठीक आहे व्यवस्थित वाफ घ्या स्वामीचा जप कर श्री स्वामी समर्थ